नमस्कार मैत्रिणींनो, शुभांगी रेसिपीजमध्ये आपले सर्वांचे स्वागत। आज आपण बनवणार आहे मुळ्याची चटणी। त्यासाठी मी एक मुळा घेतला आहे। तो सुरुवातीला आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ। त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूणाच्या पाकळ्या, मोहरी, जिरं, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर। सुरुवातीला मी मुळा खिसून घेत आहे। मुळा आपल्याला खिसून घ्यायचा आहे। त्यानंतर कोथिंबीर, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, हळद, हिरव्या मिरच्याचे काप आणि लसूण। गॅसवर आपल्याला कढई गरम करून त्यामध्ये तेल टाकायचे आहे। तेल आपले गरम झाले आहे। त्यामध्ये आता आपण मोहरी टाकू। मोहरी तडतडायला लागले की त्यामध्ये जिरं टाकायचे आहे। यामध्ये लसूणाचे तुकडे घालायचे आहे। तसेच हिरव्या मिरच्याचे तुकडे सुद्धा यामध्ये आपल्याला घालायचे आहे। हे आपण परतून घेऊ। आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे। थोडीशी लाल मिरची पावडर सुद्धा मी यामध्ये घालत आहे। तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार यामध्ये कमी जास्त तिखट घालू शकता। आता यामध्ये किसलेला मुळा घालायचा आहे। चवीनुसार मीठ टाकायचे आहे। हे आता छान असं मिक्स करून घेऊ, परतून घेऊ। छान असं आपल्याला ते परतून घ्यायचं आहे आणि यावर झाकण ठेवून मंद आचेवर आपल्याला ते थोडा वेळ शिजू द्यायचं आहे। 2 ते 3 मिनिटात आपली मुळ्याची चटणी तयार झाली आहे। खायला खूप छान लागते आणि अगदी कमी वेळात तयार होते। अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा।